यानंतरचा विषय आहे फोकसिंग. जेव्हा आपण DSLR कॅमेऱ्यावरती शूट करतो आणि तो जर कॅमेरा 7D Mark II किंवा 7D असा नसेल तर इतर DSLR कॅमेऱ्यांना आपल्याला मॅन्युअली फोकस करावं लागतं. आणि अशा वेळेला फोकस हा आपण अशा प्रकारे करायला हवा की ऑब्जेक्ट आणि कॅमेरा ह्या दोघांमधलं डिस्टन्स हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जेव्हा आपण ऑब्जेक्टला फोकस करू तेव्हा तेच डिस्टन्स मेंटेन करून आपण शॉट आपला कंप्लीट करायला हवा. आणि अशी सिच्युएशन आपल्याला गेटवरच्या एंट्रीमध्येच नेहमी येते. ऑब्जेक्ट आणि कॅमेरा ह्या दोघांमधलं डिस्टन्स मेंटेन करणं फार गरजेचं असतं, कारण ते डिस्टन्स जर आपण मेंटेन केलं नाही तर ऑब्जेक्ट हा आपला आउट ऑफ फोकस होऊन जातो. पण जेव्हा आपण ही गोष्ट अॅमेच्युअर कॅमेऱ्यावरती करतो तर त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक फोकसिंग हा एक ऑप्शन दिलेला असतो आणि कॅमेरा मोड आपण त्याच्यावरतीच नेऊन ठेवावा, जेणेकरून आपण कोणत्याही प्रकारे जरी शूट केलं, कोणताही रनिंग शॉट घेतला तरी ऑब्जेक्ट हा आपला नेहमी फोकसमध्ये राहतो आणि बघायलाही आपल्याला ते सुंदर वाटतं.